खासदार संजय राऊतांचं धुळ्यामध्ये आगमन, चाळीसगाव चौफुलीवर राऊतांचं जंगी स्वागत. अहमदनगरच्या राहुरीत गेल्या 6 दिवसांपासून आमरण उपोषण, दोघांची प्रकृती खालावली. मंत्री छगन भुजबळांनी घेतलं विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन, मंदिर समितीकडून भुजबळांचा सत्कार. वाशिम लोणार मार्गावर भरधाव ट्रकनं बाईक स्वाराला चिरडलं, अपघातात बाईक स्वाराचा जागीच मृत्यू. लातूर जिल्ह्यातल्या जायफळ गावातील जिल्हा परिषद शाळेची दुरवस्था, उघड्यावर बसून शिक्षण घेण्याची विद्यार्थ्यांवर वेळ. गोंदियातील विरसी विमान प्राधिकरणानं रस्ता केला बंद, कोणतीही सूचना न देता रस्ता बंद केल्यामुळे विद्यार्थी, शेतकरी आणि ग्रामस्थांचं रस्त्यावर बसून आंदोलन. पन्हाळा गडाला लागूनच असलेल्या पावनगडावरील अतिक्रमण अनधिकृत, मदरसे प्रशासनानं हटवले, गडावर पोलिसांचा बंदोबस्त. महाबळेश्वर मधील 4 अनधिकृत बांधकामांवर प्रशासनाकडून हातोडा, अनेक हॉटेल्स रडारवर. पालघरच्या मोखाड्यात नदीपात्रात आढळलं नवजात अर्भक, पोलिसांकडून पालकांचा शोध सुरू. रावेरमध्ये आरपीआयचा रास्ता रोको, विविध मागण्यांकरता आंदोलन. छत्रपती संभाजीनगरमधील सफारी पार्कची पालिका आयुक्तांकडून पाहणी, चारही टप्प्यातील कामं गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश. स्वयंपाक करत असताना गॅस सिलेंडरचा स्फोट, भंडाऱ्यातल्या मोहाडी तालुक्यातली घटना, स्फोटात महिला जखमी. मीरा रोडमध्ये फाउंटन हॉटेलजवळ 2 वाहनांमध्ये धडक, भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे चालक गंभीर जखमी. मुंबई नाशिक महामार्गावर मालवाहू ट्रक उलटला, चालकासह क्लीनर जखमी. हिंगोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या परिसरात 7 ते 8 रुग्णवाहिका नादुरुस्त अवस्थेत, रुग्णवाहिकांच्या दुरुस्तीची मागणी. देशात कोरोना रुग्णसंख्येत वाढ, गेल्या 24 तासात 774 नव्या रुग्णांची नोंद, तर 2 जणांचा मृत्यू. मुंबईतल्या शिवडी परिसरात तरुणाच्या आत्महत्येनं खळबळ, 21व्या मजल्यावरून उडी घेत संपवलं जीवन. सिंधुदुर्गातील देवबाग समुद्रात पर्यटकांना डॉल्फिनचं दर्शन, डॉल्फिन पाहण्याकरता एकच गर्दी.